ओम नमः शिवाय नमः। श्री शिवलीलामृत अध्याय 2। जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे भुक्तिमुक्ती सर्व कल्याण। नाना संकटे विघ्ने दारुण न बाधती कालत्रयी। संकेते अथवा हास्य करुण भलत्या मिसे घडो शिवस्मरण। न कळता परसासी लोह जाण संघटता सुवर्ण करीकी। न कळता प्राशिले अमृत परी अमर करीकी यथार्थ। औषधी नेनता भक्षित परिरोग सत्य हरीकी। शुष्क तृण पर्वत अद्भुत नेणता बाळक अकस्मात। अग्निस्फुल्लिंग टाकीत परिभस्म यथार्थ करीकी। तैसे न कळता घडे शिवस्मरण परिसकळ दोषा होय दहन। अथवा विनोदे करून शिवस्मरण घडो का। हे का व्यर्थ हा का फोडिती शिव शिव नामे आरडती। अरे का हे उगे न राहती हर हर गर्जती वेळोवेळा। शिवनामाचा करीती कोल्हाळ माझे उठविले कपाळ। शिव शिव म्हणता वेळोवेळ काय येते यांच्या हाता। ऐसी हेळणा करी क्षणक्षणी परी उमा वल्लभ नाम ये वदनी। पुत्र कन्या नामे करुणी शिवस्मरण घडो का। महाप्रीतीने करिता शिवस्मरण आदरे करिता शिवध्यान। शिवस्वरूप मानुनी ब्राह्मण संतर्पण करी सदा। ऐसी शिवी आवडी धरी त्याही माझी आली शिवरात्री। उपवास जागरण करी होय बोहरी महत्पापा। ते दिवशी बिल्वदळे घेऊन यथा सांग घडले शिवार्चन। तरी सहस्त्र जन्मीचे पाप संपूर्ण भस्म होऊन जाईल। नित्य बिल्वदळे शिवासी वाहत त्या एवढा नाही पुण्यवंत। तो तरेल हे नवल नव्हे सत्य त्याच्या दर्शने बहुत तरती। प्रातः काळ घेता शिवदर्शन यामिनीचे पाप जाय जळोन। पूर्वजन्मीचे दोष गहन माध्याने दर्शन घेता नुरती। सायंकाळी शिव पाहता सप्रेम सप्तजन्मीचे पाप होय भस्म। शिवरात्रीचा महिमा परम शेषही वर्णू शकेना। कपिला षष्ठी अर्धोदय संक्रमण महोदय गजच्छाया ग्रहण। इतुके ही पर्वकाळ ओवाळून शिवरात्रीवरून टाकावे। शिवरात्री आधीची पुण्य दिवस त्याही वरी पूजन जागरण विशेष। त्रिकाळ पूजा आणि रुद्रघोष त्याच्या पुण्यासी नाही पार। वसिष्ठ विश्वामित्रादी मुनीश्वर सुरगण गंधर्व किन्नर। सिद्धचारण विद्याधर शिवरात्री व्रत करिताती। यद्यर्थी सुरस कथा बहुत शौनकादिका सांगे सुत। ती श्रोती ऐकावी सावचित्त अत्यादरे करुनिया। तरी मासा माझी माघ मास ज्याचा व्यास महिमा वर्णी विशेष। त्याही माझी कृष्ण चतुर्दशीस मुख्य शिवरात्री जाणीजे। विंध्याद्रीवासी एक व्याध मृगपक्षी घातक परमनिषिद्ध। महानिर्दय हिंसक निषाद केले अपराध बहुतेणे। धनुष्य बाण घेऊनी करी पारिधीसी चालला दुराचारी। पाशवागुरा कक्षेसी धरी कवचलेत हरितवर्ण। करी गोधांगुली त्राण आणिकही हाती शस्त्रसामुग्री घेऊन। काननी जाता शिवस्थान शोभायमान देखिले। तव तो शिवरात्रीचा दिन यात्रा आली चहूकडून। शिवमंदिर शृंगारून शोभा आणली कैलासीची। शुद्ध रजत तगटवर्ण देवालय झळके शोभायमान। गगनचुंबित ध्वजपूर्ण रत्नजडित कळस तळपताती। मध्ये मणिमय शिवलिंग भक्त पूजा करीती सांग। अभिषेक धारा अभंग विप्रधरिती रुद्रघोषे। एकटाळ मृदंग घेऊनी सप्रेम करीती शिवकीर्तन। श्रोते करटाळी वाजवून हर हर शब्दे घोष करीती। नाना परिमळ द्रव्य सुवास तेणे दश दिशा दुमदुमल्या विशेष। लक्षदीपांचे प्रकाश जलज घोष घंटारव। शशिमुखा गर्जती भेरी त्यांचा नादन माये अंबरी। एवं चतुर्विध वाद्ये नाना परी भक्त वाजविती आनंदे। तो तेथे व्याधपातला समोर विलोकी सर्व सोहळा। एक मुहूर्त उभा ठाकला हासत बोलला विनोदे। हे मूर्ख अवघे जन येथे द्रव्य काय व्यर्थ नासोन। आत दगड बाहेरी पाषाण देवपण येथे कैचे। उत्तमान्न सांडून व्यर्थ का करीती उपोषण। ऐसिया चेष्टा करीत तेथून काननाप्रती जातसे। लोकनामे गर्जती वारंवार आपणही विनोदे म्हणे शिव हर हर। सहज सव्य घालुनी शिवमंदिर घोर कांतार प्रवेशला। वाचेसी लागला तोची वेध विनोदे बोले शिव शिव शब्द। नाम
प्रतापे दोष अगाध झडत सर्व चालिले. घोरांदर सेविता वन नाढळतीच जीव लघुदारुण. तो वरुण दिग्वधूचे सदन वासरमणी प्रवेशला. निशा प्रवर्तली सबळ की ब्रह्मांड करंडा भरले काजळ. की विशाळ कृष्ण कंबळ मंडपकाय उभारिला. विगत धवा जेवी कामिनी तेवी न शोभे कदा यामिनी. जरी मंडित दिसे उडुगणी परिपतीहीन रजनी ते. जैसा पंडित गेलिया सभेतून मूर्ख जलपती पाखंड ज्ञान. जेवी असता जाता सहस्र किरण उडुगणे मागे झळकती. असो ऐसी निशा दाटली सुबद्ध अवघा वेळ उपवासी निषाद. तो एक सरोवर अगाध दृष्टी देखिले शोधिता. अनेक संपत्ती सभाग्य सदनी तेवी सरोवरी शोभती कुमुदिनी. तटी बिल्व वृक्ष गगनी शोभायमान पसरला. योगभ्रष्ट कर्मभूमिसी पावती जनन तेवी बिल्वडहाळिया गगनीहून. भूमीस लागल्या येऊन माझी रवी शशिकिरण न दिसे. त्यात तम दाटले दारुण माझी बैसल्या व्याध जाऊनी. शरासनी शर लावून कानाडी ओढवणी सावज लक्षी. दृष्टी बिल्वदळे दाटली बहुत ती दक्षिण हस्ती खुडून टाकीत. तो तेथे पद्मज हस्ते स्थापित शिवलिंग दिव्य होते. त्यावरी बिल्वदळे पडत तेने संतोषला अपर्णानाथ. व्याधासी उपवास जागरण घडत सायासन करिता अनायसे. वाचेसी शिवनामाचा चाळा हर हर म्हणे वेळोवेळा. पापक्षय होत चालिला पूजन स्मरण सर्व घडले. एक याम झाली या रजनी तो जलपाना लागी एक हरिणी. आली तेथे ते गर्भिणी परम सुकुमार तेजस्वी. व्याधतीने लक्षिला दुरून कृतांतवत परमदारुण. आकर्ण ओढिला बाण देखोणी हरिणी बोलतसे. म्हणे महापुरुषा अन्यायाविन कामजवरी लाविला बाण. मी तव हरिणी आहे गर्भिण वधतुवान करावा. उदरात गर्भ सूक्ष्म ज्ञान वधिता दोष तुझ दारुण. एक रथभरी जीव वधिता सान तरी एक बस्त वधियेला. शतबस्त वधिता एक वृषभ हत्येचे पातक. शत वृषभतै गोहत्या देख घडली शास्त्र वदतसे. शत गोहत्येचे पातक पूर्ण एक वधिता होय ब्राह्मण. शत ब्रह्महत्येचे पातक जाण एक स्त्री वधिलिया. शत स्त्रियाहुनी अधिक एक गुरुहत्येचे पातक. त्याहुनी शतगुणी देख एक गर्भिणी वधिलिया. तरी अन्याय नसता ये अवसरी मज मारिसी का वनांतरी. व्याध म्हणे कुटुंब घरी उपवासी वाट पहात. मीही आजी निराहार अन्न नाहीच अनुमात्र. परी मृगी होऊन सुंदर गोष्टी वदसी शास्त्रीच्या. मज आश्चर्य वाटते पोटी नरा ऐशा सांगसी गोष्टी. तुझ देखोनिया दृष्टी दया हृदयी उपजतसे. पूर्वी तू होतीस कोण तुझे भडे ज्ञान कोठून. तू विशाळ नेत्री रूप लावण्य सर्व वर्तमान मज सांगे. मृगी म्हणे ते अवसरी पूर्वी मंथन करिता क्षीरसागरी. चतुर्दश रत्ने काढिली सुरासुरी महाप्रयत्ने करूनिया. त्या माझी मी रंभा चतुर मज देखोनी भुलती सुरवर. नाना तपे आचरोणी अपार तपस्वी पावती आम्हा ते. म्या नयन कटाक्ष जाळे पसरून बांधिले निर्जरांचे मनमीन. माझी अंग सुवासा वेधून मुनी भ्रमर धावती. माझे गायन ऐकावया सुरंग सुधापानी धावती कुरंग. मी भोगी स्वर्गीचे दिव्य भोग स्वरूपे न मानी कोणासी. मद अंगी चढला बहुत शिवभजन टाकिले समस्त. शिवरात्री सोमवार प्रदोष व्रत शिवार्चन सांडिले म्या. सोडोनिया सुधापान करू लागले मद्यप्राशन. हिरण्य नामा दैत्य दारुण सुर सोडोनी रतले त्यासी. ऐसा लोटला काळ अपार मृगयसी गेला तो असुर. त्या दृष्टा संगे अपर्णावर भजन पूजन विसरले. मनासी ऐसे वाटले पूर्ण असुर गेला मृगये लागून. इतुक्यात घ्यावे शिवदर्शन म्हणून गेले कैलासा. मज देखता हिमनग जामात परमक्षोभोनी शाप देत. तू परम पापिणी यथार्थ मृगी होई मृत्यूलोकी. तुझ्या सख्या दोघी जणी त्या होतील तुझ सव हरिणी. हिरण्यासुर माझी ए भजनी असावध सर्वदा. तोही मृग होऊनी सत्य तुम्हासीची होईल रत. ऐक व्याधा सावचित्त मग म्या शिव प्रार्थिला.
हे पंचवदना विरूपाक्षा सच्चिदानंदा कर्माध्यक्षा दक्ष मखदळना सर्वा साक्षा उशापदेई आम्हा ते भोळा चक्रवर्ती दयाळा उशापवदला पयफेन धवल 12 वर्षे भरता तत्काळ पावाल माझिया पदाते मग आम्ही मृगयोनी जन्मलो ये कर्मवनी मी गर्भिणी आहे हरिणी प्रसूत काळ समीप असे तरी मी आपुल्या स्वस्थळा जाऊन सत्वर येते गर्भ ठेवूनी मग तू सुखे घेई प्राण सत्यवचन हे माझे ऐसी मृगी बोलली सावचित्त त्यावरी तो व्याध काय बोलत तू गोड बोलसी यथार्थ परी विश्वास मजन वाटे नाना परी असत्य बोलोन करावे शरीराचे संरक्षण हे प्राणी मात्रासी आहे ज्ञान तरी तू शपथ वदे आता महत्पापे उच्चारुण शपथ वदे यथार्थ पूर्ण यावरी ते हरणी दीनवदन वाहताण ऐकाते ब्राह्मण कुळी उपजोन जोन करी वेदशास्त्र अध्ययन सत्य शौच वर्जित संध्याहीन माझे श्री पातकते एक वेद विक्रय करीती पूर्ण कृतघ्न परपीडक नावडे भजन एक दानासी करीती विघ्न गुरुनिंदा श्रवण एक करीती रमावरा उमावरांची निंदा त्या पापाची मज होया आपदा दान दिधले जे ब्रह्मवृंदा हिरोनी घेती माघारे एक यती निंदा करीती एक शास्त्रे पाहाती द्वैत निर्मिती नाना भ्रष्ट मार्ग आचरती स्वधर्मा पुला सांडोनिया देवालया माझी जाऊनी हरिकथा पुराण श्रवणी जे बैसती विडा घेऊनी ते कोडी होती पापिये जे देवळात करीती स्त्री संभोग की स्त्री भ्रतारासी करीती वियोग ते नपुंसक होऊनी अभाग्य उपजती या जन्मी वर्मकर्मे निंदा करीत तो जग पुरुष भक्षक काग होत शिष्यांसी विद्या सोनन सांगत तो पिंगळा होत निर्धारे अनुचित प्रतिग्रह ब्राह्मण घेती त्यानिमित्ते गंडमाळा होती परक्षेत्रीच्या गायी वळून आणीती ते अल्पायुषी होती या जन्मी जो राजा करी प्रजा पीडन तो या जन्मी व्याघ्र का सर्प होय दारुण वृथा करी साधू छळन निर्वंशपूर्ण होय त्याचा स्त्रिया व्रतनेम करीत भ्रतारासी अभ्येरित धनधान्य सोनी वंचित त्या वाघुळा होती या जन्मी पुरुष कुरूप म्हणून या त्यागिती त्या या जन्मी बालविधवा होती तेथेही जार कर्म करीती मग त्या होती वारांगना ज्या भ्रतारासी निर्भित्सती त्या दासी किंवा उलटा होती सेवक स्वामीचा द्रोह करीती ते जन्मा येती श्वानाच्या सेवकापासून सेवा घेऊन त्याचे न दे जो वेतन तो अत्यंत भिकारी होऊन दारोदारी हिंडतसे स्त्री पुरुष गुज बोलता जो जाऊन ऐके तत्वता त्याची स्त्री दुरावे हिंडता अन्न न मिळे तया ते जे जारण मारण करीती ते भूत प्रेत पिशाच होती यती उपवासे पीडिती त्या ते दुष्काळ जन्मवरी स्त्री रजस्वला होऊनी गृही वावरे जे पापिनी पूर्वज रुधिरी पडती पतनी त्या गृही देव पितृगण न येती जे देवाच्या दीपांचे तोतनेती ते या जन्मी निपुत्रक होती ज्या रांदितान्न चोरोनी भक्षिती त्या मार्जारी होती या जन्मी ब्राह्मणासी कदन्न घालुनी आपण भक्षिती षड्रस पक्वान्न त्यांचे गर्भ पडती गळोन आपुलिया कर्मवशे जो माता पित्यासी शिनवित तो ये जन्म मरकट होत सासू श्वशुरा स्नुषा गांजित तरी बाळक न वाचे तियेचे मृगी म्हणे व्याधा लागून जरी मी न ये परतोन तरीही महत्पापे संपूर्ण माझ्या माथा बैसोत हे मिथ्या गोष्ट होय साचार तरी घडो शिवपूजेचा अपहार ऐसी शपथ ऐकता निर्धार व्याध शंकला मानसी म्हणे पतिव्रते जाई आता सत्वर येई निशासरता हरणी म्हणे शिवपदासी तत्वता पुण्यवंता जाशील उदकपान करुणी वेगी निजाश्रमा गेली कुरंगी इकडे व्याघ्र दक्षिण भार्गी टाकी बिल्वदळे खुडूनिया 2 प्रहर झाली यामिनी द्वितीय पूजा शिवे मानुनी अर्धपाप जळाले मुळीहून सप्तजन्मीचे ते धवा नामी आवड जडली पूर्ण व्याध करी शिवस्मरण मृगी मुखे ऐकिले निरूपण सहज जागरण घडले तया तो दुसरी हरणी अकस्मात पातली तेथे तृषाक्रांत व्याधे बाण ओढित त्वरित करुणाभाकी हरिणी ते म्हणे व्याधा ऐकये समयी मज कामानळे पीडिले पाही पतीसी भोग देऊनी लवलाही परतोनी येते सत्वर व्याधा आश्चर्य करी मनात म्हणे शपथ बोलोनी जाई त्वरित धन्य तुमचे जीवित्व सर्व शास्त्रार्थ ठाऊका
चापी तडाग सरोवर जो पतित मोडी देवागर. गुरु निंदक मद्यपानी दुराचार ती पापे समग्र मस्तकी माझ्या. महाक्षत्रिया आपण म्हणवीत समरांगणी मागे पळत. वृत्ती हरी सीमा लोटीत ग्रंथ निंदित महापुरुषांचे. वेदशास्त्रांची निंदा करी संत भक्तांशी द्वेष धरी. हरिहर चरित्रे अव्हेरी माझे श्री ती पापे. धनधान्य असोनी पाही पती लागी शिनवी म्हणे नाही. पती सांडोनी निजे परगृही ती पापे माझिया माथा. पुत्र स्नुषा सन्मार्ग वर्तता त्यासी व्यर्थची गाजिती जेन पाहता. ते कुरूप होती तत्वता हिंडता भिक्षा न मिळेची. बंधू बंधू जे वैर करीती ते या जन्मी मत्स्य होती. गुरुसे उणे जे पाहती त्यांची संपत्ती दग्ध होय. जे मार्गस्थांची वस्त्रे हरिती ते अतिशूद्र प्रेत वस्त्रे पांघरती. आम्ही तपस्वी म्हणून या अनाचार करीती ते घुले होती मोकाट. दासी स्वामीची सेवा न करी ती ये जन्मी होय मगरी. जो कन्या विक्रय करी हिंसक योनी निपजेतो. स्त्री भ्रताराची सेवा करीत तीस जो व्यर्थची गांजित. त्याचा गृहभंग होत जन्मजन्मांतरी न सुटे. ब्राह्मण करी रसविक्रय घेता देता मद्यपी होय. जो ब्रह्मवृंदा अपमानित आहे तो होय ब्रह्मराक्षस. एके उपकार केला जो नष्ट नाठवी त्याला. तो कृतघ्न जंत झाला पूर्वकर्मे जाणीजे. विप्रश्राद्धी जेवुनी स्त्री भोग करी ते दिनी. तो श्वान सुकर योनी उपजेल निसंशये. व्यवहारी दहात बैसोन खोटी साक्ष देई गरजोन. पूर्वजनरकी पावती पतन असत्य साक्ष देताची. दोघी स्त्रिया करून एकीचेच राखी जो मन. तो गोचिड होय जाण सारमेय शरीरी. पूर्वजन्मी कोंडी उदक त्याचा मळमूत्र निरोध देख. करिता साधू निंदा आवश्यक सत्वर दंत भग्न होती. देवालयी करी भोजन तरी ये जन्मी होय क्षीण. पृथ्वीपंतीची निंदा करिता जाण उदरी मंदाग्नी होय पै. ग्रहण समयी करी भोजन त्यासी पित्तरोग हो दारुण. परबाळे विकी परदेशी नेऊन तरी सर्वांगी कुष्ठ भरे. जी स्त्री करी गर्भपातन ती उपजे वंध्या होऊन. देवालय टाकी पाडोन तरी अंगभंग होय त्याचा. अपराधाविन स्त्रीसी गांजित आहे त्याचे ये जन्मी एक अंग जाये. ब्राह्मणाचे अन्न हरिती पापिये त्यांचा वंश न वाढे कधी. गुरु संत माता पिता त्यासी होय जो निर्वित्सता. तरी वाचा जाय तत्वता अडखळे बोलता क्षणाक्षणा. जो ब्राह्मणासी दंड भारी त्यासी व्याधी तिडका लागती शरीरी. जो संतासी वादविवाद करी दीर्घदंत होती त्याचे. देवद्वारी तरुवर अश्वत्थादी वृक्ष साचार. तोडिता पांगुळ होय निर्धार भिक्षा न मिळे हिंडता. जो सूतकान्न भक्षित त्याचे उदरी नाना रोग होत. आपणची परिमळ द्रव्य भोगी समस्त तरी दुर्गंधी सत्य सर्वांगी. ब्राह्मणाचे ऋण न देता तरी बाळपणी मृत्यू पावे पिता. जलवृक्षाच्छाया मोडिता तरी एकही स्थळ न मिळे त्या ते. ब्राह्मणासी आशा लावून चाळवी नेदी कदा दान. तो ये जन्मी अन्न अन्न करीत हिंडे घरोघरी. जो पुत्रद्वेष करीत आणि दरिद्रियाचे लग्न मोडित. तरी स्त्रीसी सल राहे पोटात वंध्या निश्चित संसारी. जेणे ब्राह्मण बांधिले निग्रहून त्यासी सांडिसे तोडी सूर्यनंदन. जो नायके कथा ग्रंथ पावन बधीर होय जन्मोजन्मी. जो पीडी माता पितयास त्याचा सर्वदा होई कार्यनाश. एकासी भजे निंदी सर्व देवास तरी एकची पुत्र होय त्यासी. जो चांडाळ गोवध करी त्यासी मिळे कर्कश नारी. वृषभवधिता निर्धारी शतमूर्ख पुत्र होय त्यासी. उदक तृणे विन पशु मारित तरी मुक्याची प्रजा होती समस्त. जो पतिव्रतेसी भोगू इच्छित तरी कुरूप नारी कर्कशा मिळे. जो पारधी बहुजीव संहारी तो फेपरा होय संसारी. गुरुचा त्याग जो चांडाळ करी तो उपजताची मृत्यू पावे. नित्य अथवा रविवारी मुते रवी समोर त्याचे बाळपणी दंत भग्न केश शुभ्र. जे मृत बाळासाठी रुदती निर्धार त्यास हासता निपुत्रिक होय. हरिणी म्हणे व्याधा लागून मी सत्वर येते पतीसी भोग देऊन. न ये तरीही पापे संपूर्ण माझ्या माथा बैसोत पै. व्याध मनात शंकोन म्हणे धन्य धन्य तुमचे ज्ञान. सत्वर येई गृहासी जाऊन सत्य संपूर्ण सांभाळी. जलपान करुणी वेगी आश्रम गेली ते कुरंगी. तो मृगराज तेची प्रसंगी जलपानार्थ पातला.
व्याधे ओढिला बाण तो मृग बोले दीनवदन, म्हणे माझ्या स्त्रिया पतिव्रता सगुण, त्यासी पुसन येतो मी. शपथ ऐके त्वरित कीर्तन करीती प्रेमळ भक्त, तो कथा रंग मोडिता निर्वंश होत, ते पाप सत्य मम माथा. ब्रह्मकर्म वेदोक्त शूद्र निजांगे आचरत, तो अधम नरकी पडत परधर्म आचरता. तीर्थयात्रेसी विघ्ने करी वाटपाडी वस्त्र द्रव्य हरी, तरी सर्वांगी व्रण घोरी नरकी पडे कल्पपर्यंत. शास्त्रकोशी नाही प्रमाण कूट कविता करी क्षुद्र लक्षुण, हरिती ब्राह्मणांचा मान तरी संतान तयांचे न वाढे. हरिदिनी शिवदिनी उपोषण विधियुक्त न करी द्वादशी पूर्ण, तरी हस्तपाद क्षीण होती त्यांचे निर्धारे. एक शिवहरी प्रतिमा फोडिती एक भगवत भक्ता विघ्ने करीती, एक शिव महिमा उच्छेदिती नरसी होती कीटकते. मातृद्रोही त्यासी व्याधी भरे पितृद्रोही पिशाच विचरे, गुरुद्रोही तात्काळ मरे भूत प्रेतगणी विचरेतो. विप्र आहार बहुत जेविती त्यासी जो हासे दुर्मती, त्याचे मुखी अहो चक्र रोग निश्चिती न सोडती जन्मवरी. एक गो विक्रय करीती एक कन्या विक्रय अर्जिती, ते नर मार्जार मस्त होती बाळे भक्षिती आपुली. जो कन्या भगिनी अभिलाषी कामदृष्टी न्याहाळी पतिव्रतेसी, प्रमेह रोग होय त्यासी की खडा गुह्यात दाटत. प्रासादभंग लिंगभंग करी देवांची उपकरणे अलंकार चोरी, देव प्रतिष्ठा अव्हेरी पंडुरोग होय. एक मित्रद्रोह विश्वासघात करीती मातृपितृ हत्या गुरुसी संकटी पाडिती. ब्रह्मवध गोवधन वारिती अंगी सामर्थ्य असोनिया, ब्राह्मण बैसवोनी बाहेरी उत्तमान्य जेवती गृहांतरी. सोयऱ्यांची प्रार्थना करी संग्रहणी पोटशूळ होय तया, एक कर्मभ्रष्ट पंचयज्ञ न करीती एक ब्राह्मणाची सदने जाळीती. एक दीनासी मार्गी नागविती एक संतांचा करीती अपमान, एक करीती गुरुछळान एक म्हणती पाहो याचे लक्षण. नाना दोषा आरोपिती अज्ञान त्यांचे संतान न वाढे, जो सदा पितृदोष करी जो ब्रह्मवृंदासी अव्हेरी. शिवकीर्तन ऐकता त्रासे अंतरी तरी पितृवीर्य नव्हे तो, शिवकीर्तनी नव्हे सादर तरी कर्ण मूळ रोग निर्धार. नसत्याची गोष्टी जल्पे अपार तो दुर्धर होय निर्धारे. शिवकीर्तन किंवा पुराण श्रवण तेथे शयन करिता सर्प होय दारुण, एक अविवादक क्षळन जाण ते पिशाच योनी पावती. एका देवार्चनी वीट येत ब्राह्मण पूजा वया कंटाळत, तीर्थप्रसाद अव्हेरीत त्यांच्या खुंडती अंगशिरा. मृग म्हणे ऐसी पापे अपार मम मस्तकी होईल परमभार, मग पारधई म्हणे सत्वर जाई स्वस्थाना मृगवर्या. व्याध शिवनामे गजेते क्षणी कंठ सद्गदित अश्रुनयनी, मागुती बिल्वदळे खुडोनी शिवावरी टाकीतसे. चौप्रहरांच्या पूजाचारी संपूर्ण झाल्या शिवजागरी, सप्तजन्मीचे पापे निर्धारी मुळीहून भस्म झाली. तो पूर्व दिशा मुख प्रक्षाळित सुपर्णाग्रज उदय पावत, आरक्तवर्ण शोभा दिसत तेची कुंकुम प्राचीचे. तो तिसरी मृगी आली अकस्मात व्याध देखिला कृतांतवंत, म्हणे मारू नको मज यथार्थ बाळासी स्तन देऊनी येते मी. व्याध अत्यंत हर्षभरित म्हणे ही काय बोलेल शास्त्रार्थ, तो ऐकावया म्हणत शपथ करुणी जाय तू. यावरी मृगी म्हणे व्याधा ऐक, जो तृणदाहक ग्रामदाहक, गोब्राह्मणाचे कोंडी उदक क्षयरोग त्यासी न सोडी. ब्राह्मणांची सदने हरिती देख त्यांचे पूर्वज रौरवी पडती निशंक, मातृपुत्र बिघडती एक स्त्री पुरुषा विघड पाडिती. देव ब्राह्मण देखोन खालती न करती कदामान, निंदिती बोलती कठोर वचन यमकर चरण छेदितयांचे. परवस्तू चोरावया देख अखंड लाविला असे रोख, साधू सन्माने मानी दुःख त्यासी नेत्र रोग तिडकान सोडिती. पुस्तक चोरते मुके होती रत्न चोरांचे नेत्र जाती, अत्यंत गर्वी ते महिष होती पारधी निश्चिती शेन पक्षी. भक्तांची जो निंदा करीत त्याचे मुखी दुर्गंधी घाणीत, जो माता पित्यांसी ताडित लुला होत या लागी. जो अत्यंत कृपण धन नवेची अनुप्रमाण, तो महाभुजंग होऊन धुसधुसीत बैसे तेथे.
भिक्षेसी यतीश्वरा आला, तो जेने रीता दवडिला. शिव त्यावरी जाण कोपला, संतती संपत्ती दग्ध होय. ब्राह्मण बैसला पात्रावरी, उठून घातला बाहेरी. त्याहुनिया दुराचारी, दुसरा कोणी नसेची. ऐसा धर्म ऐकोन, पारधी सद्गद बोले वचन. स्वस्थळा जाई जलपान करुनिया, बाळासी स्तन देऊनी येई. ऐसे ऐकोनी मृगी लवलाह्या, गेली जलप्राशन करुनिया. बाळे स्तनी लावूनिया, तृप्त केली तियेने. वडील झाली प्रसूत, दुसरी पतीची कामना पुरवित. मृगराज म्हणे आता त्वरित, जाऊ चला व्याधापासी. मृगपाडसा सहित सर्वही, व्याधापासी आली लवलाही. मृग म्हणे ते समयी, आधी मजवधी पारधिया. मृगी म्हणे हा नव्हे विधी, आम्ही जाऊ पतीच्या आधी. पाडसे म्हणती त्रिशुद्धी, आम्हासी वधी पारधिया. त्यांची वचने ऐकता ते क्षणी, व्याध सद्गद झाला मनी. अश्रुधारा लोटल्या नयनी, लागे चरणी तयांच्या. म्हणे धन्य जिने माझे झाले, तुमचे निमुखे निरूपण ऐकले. बहुता जन्मीचे पाप जळाले, पावन केले शरीर. माता पिता गुरुदेव, तुम्हीच आता माझे सर्व. कैचा संसार मिथ्या वाव, पुत्र कलत्र सर्व लटके. व्याध बोले प्रेमे करुण, आता कधी मी शिवपद पावेन. तो अकस्मात आले विमान, शिवगण बैसले त्यावरी. पंचवदन दशभुज, व्याघ्रांबर नेसले महाराज. अद्भुत तयांचे तेज, दिक्चक्रामाजी न समाये. दिव्य वाद्ये वाजविती किन्नर, आलाप करीती विद्याधर. दिव्य सुमनांचे संभार, सुरगण स्वये वर्षती. मृगे पावली दिव्य शरीर, व्याध करी साष्टांग नमस्कार. मुखे म्हणे जय जय शिव हर हर, तो शरीर भाव पालटला. परिसी झगडता लोह होय सुवर्ण, तैसे व्याध झाला दशभुज पंचवदन. शिवगणी बहुत प्रार्थून, दिव्य विमानी बैसविला. मृगे पावली दिव्य शरीर, तीही विमानी आरुडिली समग्र. व्याधाची स्तुती वारंवार, करीती सुरगण सर्वही. व्याध नेला शिवपदाप्रती, तारामंडळी मृगे राहती. अद्यापि गगनी झळकती, जन पाहती सर्व डोळा. सत्यवती हृदय रत्नखाणी, रसभरित बोलला लिंगपुराणी. जे सज्जन ऐकोत दिनरजनी, ब्रह्मानंदे करुनिया. धन्य ते शिवरात्री व्रत, श्रवणे पातक दग्ध होत. जे हे पठन करीती सावचित्त, धन्य पुण्यवंत नरतेची. सज्जन श्रोते निर्जर सत्य, प्राशन करोत शिवलीलामृत. निंदक असुर कुतर्की बहुत, त्यासी प्राप्त कैचे हे. कैलासनाथ ब्रह्मानंद, तयांचे पद कल्हार सुगंध. तेथे श्रीधर अभंग षटपद, रुंजी घालित शिवनामे. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड, परिसोत सज्जना खंड. द्वितीय अध्याय गोड हा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु.